नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नवीन सब्जेक्ट म्हणजे हायड्रोलिक मशिनरी बघणार आहे. तर याचा हा पहिला पार्ट आहे. याच्या आधी आपण थेरी ऑफ मशीनचं पूर्ण लेक्चर्स कव्हर अप केले आहेत, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळूनच जाईल. तर सुरू करूया आजचं लेक्चर. तर आज बघा आपण हायड्रोलिक मशिनरी नेमकं काय असते जाणून घेऊ. त्यानंतर हायड्रोलिक टर्बाइन्स, त्याची क्लासिफिकेशन आणि काही महत्त्वाचे पॉईंट्स बघूया. तर हळूहळू हे चॅप्टर कव्हर अप करूया, कारण हा जो सब्जेक्ट आहे एकदम इझिएस्ट, म्हणजे एकदम सोपी आणि एक्झाम मध्ये मार्क कव्हर अप करण्याला तुम्हाला मदत करेल. तर सुरू करूया आजचा चॅप्टर, तो म्हणजे हायड्रोलिक मशिनरी. बघा, हायड्रोलिक मशिनरी म्हणजे सरळ आणि साध्या भाषेत म्हणजे जी मशीन हायड्रोलिक सोबत रिलेटेड आहे. एक तर पाणी किंवा ऑइल, बरोबर आहे. हायड्रोलिक म्हणजे पाणी किंवा ऑइल, म्हणजे त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत रिलेटेड जे असेल ते काय झालं, हायड्रोलिक मशिनरी झाली. तर बघा, तर हायड्रोलिक टर्बाइन्स आणि हायड्रोलिक पंप्स या प्रकारे आपण काय करू शकतो, दोन क्लासिफाईड करू शकतो. तर हायड्रोलिक टर्बाइन म्हणजे काय, तर हे काय करतात, हायड्रोलिक एनर्जीचं कन्व्हर्जन मेकॅनिकल एनर्जी मध्ये करतात. हायड्रोलिक टर्बाइन हायड्रोलिक एनर्जीचं कन्व्हर्जन मेकॅनिकल एनर्जी मध्ये करतात. तर हायड्रोलिक पंप काय करतात, मेकॅनिकल एनर्जीचं कन्व्हर्जन हायड्रोलिक एनर्जी मध्ये करतात. हा झाला फरक हायड्रोलिक टर्बाइन्स आणि हायड्रोलिक पंप्स मधला. तर आपण हायड्रोलिक टर्बाइन काय असते ते बघून घेऊया. हायड्रोलिक टर्बाइन बघा काय असतं, ते त्याला प्राइम मूव्हर्स म्हणतात. ते काय करतात, जी पाण्याची पोटेन्शियल एनर्जी आहे ती काय करतात, मेकॅनिकल एनर्जी मध्ये कन्व्हर्ट करतात. आणि ते कशी करतात, तर जो त्याला लागलेला रनर असतो त्याला फिरवून, आणि त्या रनरची एनर्जी आहे ती शाफ्टला पाठवली जाते, आणि त्या शाफ्ट जो असतो तो जनरेटरला कनेक्ट केला असतो, आणि त्या जनरेटर मधून आपण इलेक्ट्रिसिटी तयार करतो. आणि ते इलेक्ट्रिसिटी तयार करत असल्यामुळे आपण हायड्रोलिक टर्बाइन्सला काय म्हणू शकतो, हायड्रो इलेक्ट्रिक मशीन सुद्धा म्हणतात, बरोबर आहे. तर बघा, इफिशियन्सी काय असतात हायड्रोलिक टर्बाइनची खूप जास्त असते, स्पेशली पेल्टॉनची. तर हायड्रोलिक इफिशियन्सी यांची असते जवळपास 90%. तर हायड्रोलिक तर इफिशियन्सीची 90% असते, कारण त्याचं कसं असते, जी त्याची एनर्जी आहे म्हणजे हाय ग्रेड एनर्जी, म्हणजे पोटेन्शियल एनर्जी ही हाय ग्रेड एनर्जी असते. ते तुम्हाला थर्मोडायनामिक्स मध्ये शिकायला मिळेलच. तर ही पोटेन्शियल एनर्जी हाय ग्रेड एनर्जीचं कन्व्हर्जन कशात करतात, वर्क मध्ये करतात. वर्क सुद्धा काय आहे, एक हाय ग्रेड एनर्जी आहे, आणि त्यामुळे यांची इफिशियन्सी काय असणार आहे, जास्तच असणार आहे. तर आता बघूया त्याचं थोडीशी माहिती बघूया. तर हे बघा काय असतं, एका हाईट लेवलवर म्हणजे एक डॅम वगैरे किंवा बॅरेज, तर डॅमवर वगैरे काय असते, उंचावर एक पाणी साठवलं असतं, आणि त्या पाण्याच्या मध्ये तुम्हाला माहितच आहे पोटेन्शियल एनर्जी साठवलेली असते. तर ही, आणि ते पाण्याचं काय असतं, एक सप्लाय दिला असतो पेनस्टॉक थ्रू. हा पेनस्टॉक असतो, तर याच्या थ्रू काय असतो, एक नोझल थ्रू, आणि या टर्बाईनच्या ब्लेडवर पाणी आदळलं जाते, आणि हा टर्बाईन याच्यामुळे काय होतो, गोल गोल घुमून जातो, बरोबर. तर ही झाली प्रोसेस, आणि जे पाणी असतं ती काय करते, खाली सांडते, बरोबर आहे. तर आणि हा टर्बाईन ब्लेड जो तुम्हाला दिसतोय तो पाण्याच्या वरत असतो. हे झालं लहानशी प्रोसिजर. आता काही गोष्टी जाणून घ्या. वरचं जे पाणी असतं ते असते हेड रेस्ट, बरोबर आहे. आणि जे खाली तुम्हाला पाणी सांडलेलं मिळतील ते काय म्हणायचं, त्याला म्हणायचं टेल रेस्ट. ती लिहायची त्याची लेवल. त्यानंतर हा पाणी वाहून नेणारा असतो पेनस्टॉक. नंतर बघा हे असतं नोझल. नोझल मधून पाणी जे आहे ते या टर्बाईनच्या ब्लेडवर पडेल. हा आहे टर्बाईनचा ब्लेड, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे उभी पट्टी दिसती आहे ही आहे डायव्हर्टिंग मेकॅनिझम. सांगतो एक एक पॉईंट. हा डायव्हर्टिंग मेकॅनिझम आहे. त्यानंतर हे आहे ब्रेकिंग जेट, आणि एक असतो स्पर मेकॅनिझम. हे स्पिअर मेकॅनिझम जे दिसते इथं, ते स्पिअर मेकॅनिझम काय करणार बघा, हे पुढे आणि मागे सरकणार, जेणेकरून या नोझलची ओपनिंग आणि क्लोजिंग काय करेल, ते कंट्रोल करेल. तर आपल्याला गरजेनुसार किती स्पीड पाहिजे टर्बाईनचा, त्याच्यानुसार आपण काय करू शकतो, या स्पिअर मेकॅनिझमला ते ऍडजस्ट करू शकतो, ठीक आहे. तर आपण बघूया पुढे. तर सर्वात पहिल्यांदा बघा ग्रॉस हेड. आता ग्रॉस हेड म्हणजे काय, तर इट इज द डिफरन्स बिटवीन हेड रेस लेवल अँड टेल रेस लेवल. तर हेड रेस लेवल जी असेल आणि टेल रेस लेवल जी असेल यांच्यामधील फरक म्हणजे ग्रॉस हेड. त्यानंतर येतं नेट हेड, म्हणजे या नोझल पाशी जे आपल्याला हेड मिळतं ती असते नेट हेड. आता नेट हेड म्हणजे काय, हेड अवेलेबल ऍट द इनलेट ऑफ टर्बाइन. इट ऑकर्स ड्यू टू लॉस ऑफ हेड इन पेनस्टॉक. म्हणजे याचा अर्थ झाला, ऍक्च्युली आपल्याला ग्रॉस हेड पाहिजे असते, परंतु आपल्याला एक नेट हेड भेटतं इथं, म्हणजे ठीक आहे. तर हा नेट हेड का भेटतं आपल्याला, कारण जेव्हा पाणी असं वाहून येतं या पेनस्टॉक मधून, तर फ्रिक्शनमुळे काय होतं, पाण्याचं स्पीड कमी होऊन जातं, त्याचा वेग कमी होऊन जातो, किंवा त्याची एनर्जी कमी होऊन जातं. सरळ सरळ त्याची एनर्जी कमी होते, आणि एनर्जी हा त्याच्यातून कमी झाल्यामुळे हा एक लॉस असतो, बरोबर आहे. आणि नेहमीच आपण नेट हेड जर जेव्हा काढत असेल तर ग्रॉस हेड मायनस
हा काय करतो, फ्रिक्शन हेड लॉस झाला हा त्यातून वजा करतो. म्हणजे हा HF म्हणजे काय होतो, हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन. तर आपल्याला नेट हेड किती मिळणार, क्रॉस हेड मायनस हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन. तर या प्रकारे असतं नेट हेड. तर नेहमीच आपल्याला टर्बाईन मध्ये काय भेटणार आहे, टर्बाईनला भेटतं ते नेट हेड असतं. तर बघूया पुढे. HG म्हणजे ग्रॉस हेड आपण बघितलाय. HF म्हणजे हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन इन द पेन स्टॉक. त्यानंतर F म्हणजे कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन, नंतर लेंथ ऑफ पेन स्टॉक, D म्हणजे डायमीटर ऑफ पेन स्टॉक, त्यानंतर V म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ फ्लो इन पेन स्टॉक. तर आपल्याला यावरून एक फॉर्म्युला जनरेट केलेला आहे. आपल्याला याचं एक्सप्रेशनशी काही घेणं देणं नाही, आपल्याला फॉर्म्युला विचारतील एक्झाम मध्ये. तर HF म्हणजे हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन इन पेन स्टॉक इज इक्वल टू 4FL V² अपॉन D इंटू ट्वाइस G. तर मित्र हो, तुमच्याकडे याच्यासाठी कुठली ट्रिक असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, म्हणजे जेणेकरून आम्ही ते दुसऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू. तर हे HF चा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा, 4FL V² अपॉन ट्वाइस GD म्हणा किंवा D इंटू ट्वाइस G, काही म्हटलं तरी चालेल. त्यानंतर बघूया एक छोटस फॉर्म्युला. तर बघा, तुम्हाला माहितच आहे की पाण्याच्या वरती काय असते, पोटेन्शियल एनर्जी असते. आणि पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे, mgh. बरोबर, आपण खूप वर्षापासून शिकलाय. तर पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय असतं, mgh असतं. आणि पॉवर म्हणजे काय असते, तर एक कार्य करण्याची क्षमता एका पर्टिक्युलर टाइम पिरियड, म्हणजे एक कार्य करायला आपल्याला किती वेळ लागतो, तो दर म्हणजे काय असते, पॉवर असते. म्हणजे जूल पर सेकंद. बरोबर, हे म्हणजे असते पॉवरचे युनिट. आणि जूल पर सेकंद म्हणजेच काय असते, वॅट असते. तर आपल्याकडे या पोटेन्शियल एनर्जीचं एकक काय आहे, तर जूल आहे. तर आपण या पोटेन्शियल एनर्जीला कशाने, टाइमने जर भाग दिला तर ते काय होईल, पॉवर होऊन जाईल. बरोबर, आणि पॉवरला बघा आपण काय केलं, हा m अपॉन टी जो आहे, mgh अपॉन टी जो आहे, तर m अपॉन टी याच्या बदल्यात काय दिला, एक m डॅश दिला. आणि m डॅश म्हणजे काय, मास फ्लो रेट. म्हणजे एका टाइम करता, या पर्टिक्युलर टाइम करता किती मास काय होत आहे, फ्लो होत आहे. पाण्याचा किती मास काय होऊन राहिला, फ्लो होऊन राहिला, तो झाला मास फ्लो रेट. तर बघा, सॉरी, आपण काय केलंय, या एक्सप्रेशनला सॉल्व्ह केलाय. कशा पद्धतीने ते दाखवतो तुम्हाला. बघा, डेन्सिटी म्हणजे काय, मास अपॉन व्हॉल्यूम. त्याच्यावरून काय केलं, आपण मासचा फॉर्म्युला काढून घेतला. मास म्हणजे काय, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. तर मास फ्लो रेट म्हणजे काय होतं, m अपॉन टी. बघा, आपण मास फ्लो रेट काय घेतला, m अपॉन टी. आणि mच्या जागी काय ठेवलाय, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. हे बघा, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. आता हे व्हॉल्यूमचा एव्ही कसा काय आला, ए म्हणजे एरिया होईल आणि व्ही म्हणजे व्हेलॉसिटी. तर एव्ही कसा आला, तर बघा, व्हॉल्यूमला जर आपण म्हणजे तोडलं तर मीटर क्यूब होते. बरोबर आहे, m इंटू एम इंटू एम. आणि व्हॉल्यूम अपॉन द टाइम दिला आपण. बरोबर, व्हॉल्यूम अपॉन द टाइम दिला आणि तर त्याला या पद्धतीत लिहिलं. बघा, 2m एका साईडला आणि m अपॉन म्हणजे m म्हणजे मीटर. बरोबर, मीटर पर टाइम. तर या प्रकारे असं लिहिलं तर बघा काय होईल, मीटर स्क्वेअर झाला हा, 2 मीटर स्क्वेअर. आणि मीटर पर सेकंड म्हणजे काय होतं, व्हेलॉसिटी होतं. म्हणजे व्हॉल्यूम अपॉन टाइम इज इक्वल टू एरिया इंटू व्हेलॉसिटी. म्हणून हा एरिया इंटू व्हेलॉसिटी आपण इथे लिहिला आहे. बरोबर, हाच झाला एरिया इंटू व्हेलॉसिटी. याच्या बदल्यात काय लिहिलाय, व्हॉल्यूम अपॉन टाइम. तर मास फ्लो रेट म्हणजे काय झाला, रो ए व्ही. बस तोच सरळ सरळ आपण उचलला आणि या यमच्या ठिकाणी टाकून दिला. तर इथं काय झाला, रो ए व्ही जी इंटू एच. ए इंटू व्ही, एरिया इंटू व्हेलॉसिटी म्हणजे डिस्चार्ज. क्यू म्हणजे काय होते, डिस्चार्ज होते. तुम्ही फ्लूइड पॉवर मध्ये शिकला असेल किंवा आपण कव्हर करूच, तर व्हेंच्युअर मीटर असेल किंवा एखादा फ्लो थ्रू पाईप असेल, तिथे आपल्याला डिस्चार्ज काढावा लागतो. तर एरिया इंटू व्हेलॉसिटी काय असतं, डिस्चार्ज असते. तर आपण रो क्यू जी एच या प्रमाणे काय ठेवलाय, फॉर्म्युला पुटअप केलाय. तर हा झाला फॉर्म्युला. पॉवर आउटपुट म्हणजे आपल्याला इथे पॉवर वेगळी होती, पॉवर वॉटर पॉवर वेगळी होती. बरोबर आहे, ही झाली वॉटर पॉवर. सरळ सरळ तुम्हाला सांगतोय, ही झाली वॉटर पॉवर. ठीक आहे, परंतु इथे आपल्याला भेटणार आहे ती वेगळी असणार आहे. का, कारण इथे आपल्याला फ्रिक्शन लॉस जे होणार, हा एच म्हणजे हेड झाला, नेट हेड झाला. बरोबर आहे, जर आपण फ्रिक्शन कन्सिडर केलं तर या पेनस्टॉक मुळे काय होऊन जाईल, काहीतरी लॉसेस होईल. आणि ते लॉसेस आपल्याला काय करायला लागेल, वजा करायला लागेल आपल्या फॉर्म्युल्यामधून, म्हणजे आपल्या पॉवर मधून ते काय करायला लागेल, वजा करायला लागेल. बघा, रो क्यू जी इंटू एच मायनस एच एफ. आता हा एच एफ म्हणजे काय आहे, फ्रिक्शन लॉस आहे. बरोबर आहे, हेड लॉस ड्यू टू फ्रिक्शन. तर हे झालं पॉवर ऍट द इनलेट ऑफ टर्बाइन. इथे जे पॉवर भेटेल त्याचा हा फॉर्म्युला झाला. आता एक सेकंड तुम्हाला ट्रिक सांगतो. आता बघा,
टर्बाईन मध्ये कसं आहे, पाणी इकडनं येतं पेन स्टॉक मधून आणि ते खाली सांडतं. म्हणजे असं तुम्ही कन्सिडर करा की टर्बाईन काय होऊन राहिलाय, रडून राहिलाय. टर्बाईन रडत आहे, त्याच्या डोळ्यातून अश्रू गळत गळत आहे. मग एक गमतीदार गोष्ट आहे, त्याची पत्नी त्याला काय म्हणते, रोते हो क्यू, रोते क्यू होजी, काय म्हणतात, रोते क्यू होजी. तर पॉवर जे इनलेट आहे बघा मध्ये मजेशीर आहे. तर जे टर्बाईन आहे त्याची इनलेट पॉवर किती असणार आहे माहिती आहे का, रोते क्यू हो जी. तुम्ही कधीच विसरणार नाही, अपेक्षा आहे. तर पॉवर इनपुट जे भेटेल आपल्याला, आपण जी पॉवर देणार आहे टर्बाईनला ती काय असेल, रो क्यू एच जी, रोते क्यू हो जी. बरोबर आहे. तर त्याच्या पत्नीने त्याला तो डायलॉग मारलेला आहे. तर आपण एच, जर आपण फ्रिक्शन लॉसेस कन्सिडर केला तर नक्कीच काय करायचं, याच्यातून एच एफ वजा करून द्यायचा. ठीक आहे. तर हे झालं पॉवर अवेलेबल ऍट द इनलेट ऑफ टर्बाईन. त्यानंतर बघूया क्लासिफिकेशन ऑफ हायड्रॉलिक टर्बाईन्स. अतिशय महत्वाचा पार्ट आहे, याच्यावर जसं तसं आपल्याला क्वेश्चन मिळू शकतो. तर बघा, आपण याला दोन प्रकारे क्लासिफिकेशन करूया. बाकी सुद्धा आहेत प्रकार, परंतु हे अतिशय महत्वाचे आहे. तर बघा, सर्वात पहिल्यांदा ऑन द बेसिस ऑफ एनर्जी अवेलेबल, म्हणजे टर्बाईनला, म्हणजे टर्बाईनच्या इनलेटला कुठल्या प्रकारची एनर्जी अवेलेबल आहे. एक तर इम्पल्स टर्बाईन होतात आणि दुसरे म्हणजे रिॲक्शन टर्बाईन. तर इम्पल्स टर्बाईनचे एक्झाम्पल्स बघा, पेल्टॉन, टर्गो आणि क्रॉस फ्लो. हे लक्षात ठेवा, एक्झाम मध्ये असं जास्त क्वेश्चन विचारू शकतात की टर्गो हा कोणत्या, म्हणजे कोणत्या टाईपचा काय टर्बाईन आहे, तर विचारू शकतात. त्यानंतर रिॲक्शन टर्बाईन बघा, रिॲक्शन टर्बाईन म्हणजे काय. आता इम्पल्स टर्बाईन आपण पुढे बघू, हे सर्व मी पुढे कव्हरच करणार आहे. तर इम्पल्स टर्बाईन म्हणजे काय, ज्याच्याकडे फक्त कायनेटिक एनर्जी अवेलेबल आहे इनपुटला. तर पेल्टॉन टर्बाईन, टर्गो टर्बाईन आणि क्रॉस फ्लो हे एक्झाम्पल झाले इम्पल्स टर्बाईनचे. आणि नंतर येतं रिॲक्शन टर्बाईन. आता रिॲक्शन साठी तुम्हाला लक्षात ठेवतो, रिॲक्शन म्हणजे काय, जोपर्यंत दोन गोष्टी येणार नाही तोपर्यंत रिॲक्शन होणार नाही. सिंगल स्वतःसोबत काय रिॲक्शन करू शकणार आहे, तर दोन गोष्टी. आता दोन गोष्टी म्हणजे इथे तुम्ही विचार करा, एक ट्रिकच झाली समजा ही, की एकतर कायनेटिक एनर्जी आणि प्रेशर एनर्जी, दोन प्रकारच्या एनर्जी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत रिॲक्शन टर्बाईन होणार नाही. म्हणून रिॲक्शन टर्बाईन पाशी काय असतं, प्रेशर एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी दोन्ही एनर्जी काय असतात त्याच्या इनलेटला असतात. तर त्याचे एक्झाम्पल बघा, प्रॉपेलर टर्बाईन, त्याच्यानंतर फ्रान्सिस आणि डेरियस. आता हे जे तुम्हाला डार्क मध्ये दिसत आहेत हे तीन मेन एक्झाम्पल आहे. तर प्रॉपेलर टर्बाईनचे हे तीन, बाकी चार सब एक्झाम्पल आहे. तर मी एक पासून दाखवतो तुम्हाला. बघा, रिॲक्शन टर्बाईन म्हणजे काय, एक्झाम्पल्स त्याचे प्रॉपेलर, त्याच्यानंतर फ्लिक्स टर्बाईन, कपलान टर्बाईन, ट्युबुलर टर्बाईन, बल्ब टर्बाईन, नंतर फ्रान्सिस टर्बाईन आणि डॅरियस टर्बाईन. हे झाले रिॲक्शन टर्बाईनचे एक्झाम्पल. त्यानंतर बघूया ऑन द बेसिस ऑफ फ्लो ऍट द इनलेट ऑफ टर्बाईन, म्हणजे टर्बाईनच्या इनलेटला जो फ्लो आहे तो कशा प्रकारचा आहे. बघा, टँजेन्शियल असू शकतो, त्याच्यानंतर ऍक्सियल असू शकतो फ्लो, किंवा मिक्स फ्लो असू शकतो. तर हे झालं हायड्रॉलिक टर्बाईनचं क्लासिफिकेशन. याच्यानंतर जर आपण क्लासिफाईड करतो म्हटलं तर त्याचा हेड किती आहे, म्हणजे हेड किती उंच आहे त्याच्यावर सुद्धा आपण क्लासिफाईड करू शकतो. म्हणजे हाय हेड टर्बाईन, मीडियम हेड टर्बाईन, लो हेड टर्बाईन. त्याचा काही आवश्यकता नाही आहे, आपण ते पुढे कव्हर केलेलंच आहे. त्याच्यानंतर स्पेसिफिक स्पीडवर सुद्धा काय करतात, त्याला क्लासिफाईड करतात. हाय स्पेसिफिक स्पीड, लो स्पेसिफिक स्पीड. आपल्याला त्याच्याशी काही इतकं महत्वाचं नाही आहे, तर आपण पुढे कव्हर करणार आहेतच. तर आता बघूया इम्पल्स टर्बाईन आणि रिॲक्शन टर्बाईन म्हणजे काय. तुम्हाला मी सांगितलंच होतं, ज्याच्या फक्त इनलेटला कायनेटिक एनर्जी प्रेझेंट असेल त्याला काय म्हणायचं, इम्पल्स टर्बाईन म्हणायचं. त्याचे एक्झाम्पल पेल्टॉन, टर्गो, क्रॉस फ्लो टर्बाईन्स. त्याच्यानंतर रिॲक्शन टर्बाईन म्हणजे काय, ज्याच्या एंट्रीला कायनेटिक एनर्जी आणि प्रेशर एनर्जी अवेलेबल असेल, ते झाले रिॲक्शन टर्बाईन. तर फ्रान्सिस, कपलान आणि प्रॉपेलर टर्बाईन त्याचे एक्झाम्पल्स आहेत. आता बघूया फ्लोच्या बेसिसवर जे आपण क्लासिफाईड केलं होतं ते टँजेन्शियल फ्लो, ऍक्सियल फ्लो आणि मिक्स फ्लो टर्बाईन. आता सरळ सरळ एक फार काही किचकट गोष्टी नाही आहे या. तर टँजेन्शियल फ्लो टर्बाईन म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये, ज्या टर्बाईनमध्ये जो त्याच्या हे व्हील जे आहे याच्यावर कसल्या प्रकारचा फ्लो येतो त्याच्यावर हे क्लासिफिकेशन आहे. म्हणजे या बकेटवर बघा टँजेन्शियली काय येतात, फ्लो येऊन राहिला. बरोबर आहे. तुम्हाला पेल्टॉन टर्बाईन बघितलं असेल, त्याच्या टँजेन्शियल काय येतात, फ्लो येतात, म्हणून याला काय म्हणायचं, टँजेन्शियल फ्लो टर्बाईन. त्याच्यानंतर ऍक्सियल फ्लो टर्बाईन. तर ऍक्सियल फ्लो मध्ये बघा, जो वॉटर आहे, जे वॉटर आहे ते कसं आहे, या शाफ्टच्या ऍक्सिसला पॅरलल काय येतात, फ्लो येतात. म्हणजे वरतून येणार. बघा तुम्हाला हे ब्ल्यू मध्ये दिसत आहेत, हे कसं येऊन राहिलं, या शाफ्टची जी ऍक्सिस आहे त्याला पॅरलल काय येऊन राहिली आहे, फ्लो येऊन राहिला आहे. बरोबर आहे, इनलेट फ्लो. तर त्यामुळे याला काय म्हणायचं, ऍक्सियल फ्लो टर्बाईन. वेन वॉटर एंटर द टर्बाईन इन ऍक्सियल डायरेक्शन अँड लिव्ह द टर्बाईन इन ऍक्सियल डायरेक्शन अलॉंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन ऑफ द शाफ्ट. म्हणजे शाफ्टची जी ऍक्सिस असेल त्याच्या अलॉंग येणार आणि त्याच्या अलॉंग काय होणार, बाहेर निघणार. त्याला काय म्हणायचं, ऍक्सियल फ्लो टर्बाईन. आणि त्याचं एक्झाम्पल बघा, कपलान टर्बाईन आणि प्रॉपेलर टर्बाईन.
त्यानंतर येतं मिक्स फ्लो टर्बाईन. आता मिक्स फ्लो टर्बाईन तर तुम्ही ब्लेड इथं बघूनच राहिला आहात. यामध्ये कसं होतं, जे वॉटर आहे ते काय करतं, रेडियल डायरेक्शनला एंटर करतं आणि एक्सियल डायरेक्शननं बाहेर निघतं. बघा, रेडियली इन आणि एक्सियली आउट, तर ते काय झालं, मिक्स फ्लो टर्बाईन. तर त्याचे एक्झाम्पल झालं फ्रान्सिस टर्बाईन. त्याचं एक्झाम्पल काय झालं, फ्रान्सिस टर्बाईन. तर आता बघूया पेल्टॉन टर्बाईन. तर एक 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 आपण काय करायचं, आता टर्बाईन कव्हर अप करायची आहे. तर फार महत्वाचं आहे थोडंसा बघा. पेल्टॉन टर्बाईन जे आहे ते टँजेन्शियल फ्लो टर्बाईन आहे, बरोबर आहे, आणि इम्पल्स टर्बाईन आहे. आणि याचा हाय हेड असतो, म्हणजे खूप उंचावर जर पाणी पाठवायचं असेल आपल्याला, म्हणजे याचा उपयोग आपण करतो. ठीक आहे, हाय हेड टर्बाईन आहे. तर याला बघा, ह्या ज्या आहेत रोटरला बघा बकेट्स असतात. तर ह्या बघा, ह्या कशा बकेट्स आहेत, डबल सेमी हेमी स्पेरिकल स्पून शेप बकेट्स आहेत. कशा आहेत, डबल सेमी हेमिस्पेरिकल स्पून शेप बकेट्स आहेत. त्याच्या त्या रोटरच्या भोवती मांडलेल्या असतात. त्याच्यानंतर ऍट द सेंटर ऑफ ईच बकेट स्प्लिटर इज प्रोव्हाइडेड. बघा इथं सेंटरला बघा काय दिलाय, स्प्लिटर दिलाय. हे स्प्लिटर आहे जे काय करतं, येणाऱ्या पाण्याला काय करतं, विभाजन करतं. म्हणजे काय होऊन जाईल, एनर्जी पाण्याची डिस्ट्रीब्यूट होऊन जाईल. त्यानंतर ऍट द टीप ऑफ ईच बकेट अ ग्रूव्ह इज कट सो दॅट वॉटर ऑफ जेट स्ट्राईक टू द राईट बकेट. हा ग्रूव्ह एक काय करतो, कट केलेला असतो, म्हणजे बरोबर ज्या बकेटवर पाणी पडायला पाहिजे त्याच बकेटवर पाणी पडलं जातं. त्यानंतर अ स्पियर मेकॅनिझम इज यूज टू कंट्रोल फ्लो ऑफ वॉटर स्ट्राईक ऑन रोटर. एक स्पियर मेकॅनिझम तुम्हाला दाखवलं होतं मी, बघा हे झालं स्पियर मेकॅनिझम, बरोबर आहे, हे झालं स्पियर मेकॅनिझम. हे काय करणार आहे, रेसिप्रोकेट होणार आहे. याला कंट्रोलिंग काहीतरी बाहेरून कंट्रोल वगैरे असणार आहे याच्यावर. तर हे मेकॅनिझम काय करेल, पाण्याचा फ्लो कंट्रोल करेल. तर बघूया आता स्पियर मेकॅनिझम समजलं. त्याच्यानंतर बघा, टू स्टॉप रोटेटिंग व्हील ऑफ रोटर ड्यू टू इट्स इनर्शिया अ ब्रेकिंग जेट इज यूज. आता ब्रेकिंग जेट म्हणजे काय तुम्हाला सांगतो मी. हा बघा, जर टर्बाईन आपण स्टॉप केला, बरोबर आहे, म्हणजे याचं नोझल बंद केलं, तर हा काय करणार आहे, स्वतःवरून घुमत राहणार आहे त्याचं इनर्शियामुळे, बरोबर. त्याच्यामध्ये मुवमेंट असणार आहे, मोमेंटम असणार आहे, त्याच्या इनर्शियामध्ये तो सुद्धा घुमत राहणार आहे स्वतःभोवती. तर काय करायचं, याला एक ब्रेकिंग जेट द्यायचा उलट्या डायरेक्शननं. आणि या ब्रेकिंग जेटमुळे काय होईल, याची डायरेक्शन या दिशेने असेल पाण्याची आणि हा फिरत असेल या दिशेनं. त्यामुळे काय होईल, याला काय लागेल, ब्रेक लागेल, बरोबर आहे, याला काय लागेल, ब्रेक लागेल. तर या प्रकारे काय असेल, एक ब्रेकिंग जेट असेल, त्याच्यामुळे याच्या रोटेशनला काय लागेल, ब्रेक लागून जाईल. तर ठीक आहे मित्र हो. डायव्हर्टिंग मेकॅनिझम. आता डायव्हर्टिंग मेकॅनिझम काय असतंय, आपल्याला कधी कधी सडनली पॉवर ऑफ कंडिशन येत असेल, म्हणजे एखाद्या वेळेस इमर्जन्सी आली असेल, तर इमर्जन्सीच्या वेळेस काय करायला लागते, आपल्याला लगेच काय करायला लागतं, बंद करून टाकावं लागते. आपला सप्लाय जो असतो पाण्याचा इनलेट सप्लाय बंद करावा लागतो. आणि तो बंद करण्यासाठी आपण काय वापरतो, डायव्हर्टिंग मेकॅनिझम वापरतो. तर हे झालं पेल्टॉन टर्बाईन बद्दल थोडीशी माहिती. आता आपण बघूया काही टर्म्स आहेत. गव्हर्निंग ऑफ पेल्टॉन टर्बाईन. गव्हर्निंग म्हणजे काय, तर आपल्याला कधी कधी काय करायला लागतं, त्याचा जो आउटपुट आहे, किंवा म्हणजे प्रत्येक वेळेस जी पॉवर आउटपुट आहे जे आपल्याला बाहेर लागत असेल, ती काय असणार आहे, कॉन्स्टंट राहत नाही, कमी जास्त होऊ शकते. म्हणून त्याला काय करायला लागते, गव्हर्न करायला लागते. आणि त्याला गव्हर्निंग करण्यासाठी आपल्याला बघा एक स्पियर मेकॅनिझम वापरू शकतो आपण बघितलंच आहे. त्यानंतर ब्रेकिंग जेट वापरू शकतो किंवा डिफ्लेक्टर मेकॅनिझम वापरू शकतो. या तिघांमुळे काय करू शकतो आपण, त्या टर्बाईनची स्पीड काय करू शकतो, कंट्रोल करू शकतो. ते काय झालं, गव्हर्निंग ऑफ पेल्टॉन व्हील. त्यानंतर बघा रन अवे स्पीड. आता हा रन अवे स्पीड म्हणजे काय, हा झाला डिझाईन स्पीड, म्हणजे मॅक्झिमम स्पीड ऑफ द टर्बाईन दॅट इज रन अवे स्पीड. म्हणजे इतका त्याचा स्पीड असला पाहिजे का त्या स्पीडवर, म्हणजे तो किती स्पीड पर्यंत फिरणार का, जेणेकरून तो फेल्युअर होणार नाही. तो स्पीड म्हणजे कोणता, रन अवे स्पीड. ठीक आहे, द मॅक्झिमम स्पीड टू विच अ टर्बाईन कॅन रोटेट विथ नो लोड अँड फुल गाईड व्हेन ओपनिंग. तर हा झाला रन अवे स्पीड. त्यानंतर एक बघा टर्म खूप महत्वाची आहे, एक्झाम मध्ये 100% मॅक्झिमम चान्सेस असतात त्याचे विचारण्याचे. तर स्पेसिफिक स्पीड. स्पेसिफिक स्पीड ऑफ टर्बाईन म्हणजे काय, द स्पीड ऑफ जिओमेट्रिकली सिमिलर टर्बाईन विच वुड डेव्हलप अ युनिट पॉवर बाय वर्किंग अंडर युनिट हेड. तर ही झाली स्पेसिफिक स्पीडची डेफिनेशन. आणि याला काय नसतं, एकक नसतं, इट इज अ युनिटलेस क्वांटिटी. तर हा झाला याचा फॉर्म्युला फॉर पेल्टॉन टर्बाईन. NS म्हणजे स्पेसिफिक स्पीड इज इक्वल टू N अंडर रूट ऑफ V अपॉन H रेस्ट टू द पॉवर 5/4. हा झाला स्पेसिफिक स्पीडचा फॉर्म्युला. त्यानंतर अतिशय महत्वाचे पॉइंट्स आहे पेल्टॉन टर्बाईन बद्दल. याच्या पैकी तुम्हाला एक ना एक तर एक्झाम मध्ये बघायला मिळेल. तर पहिला बघूया पॉइंट, द वेलोसिटी ऑफ जेट ऍट द इनलेट इज गिवन बाय.
म्हणजे पेल्टॉन टर्बाईनची व्हेलॉसिटी ऑफ जेट किती आहे, तर CV इन अंडर रूट ऑफ ट्वाइस GH. आता CV म्हणजे काय, कोएफिशियंट ऑफ व्हेलॉसिटी. तो किती असतो, 0.98 किंवा 0.99. H म्हणजे काय, नेट हेड ऑन टर्बाईन. त्यानंतर व्हेलॉसिटी ऑफ व्हील U इज गिवन बाय U इज इक्वल टू फाय अंडर रूट ऑफ ट्वाइस GH. फाय म्हणजे स्पीड रेशो आणि त्या स्पीड रेशोची व्हॅल्यू बघा 0.43 ते 0.48 पर्यंत व्हॅरीज होतात. आणि मी जे हे तुम्हाला सांगताय हे 100% इतकं महत्वाचं आहे. तुम्ही मागचे पेपर जर काढून बघितले तुम्हाला यापैकीच क्वेश्चन पाहायला मिळतील, कारण हा चॅप्टर खूप इझी आहे. याच्यामध्ये फॅक्च्युअल व्हॅल्यूज खूप जास्त आहे, तुम्हाला हा पाठ करावा लागतील. ठीक आहे. आणि नेक्स्ट पॉइंट, द अँगल ऑफ डिफ्लेक्शन ऑफ जेट थ्रू बकेट्स इज टेकन ॲट 165 डिग्री इफ नो अँगल ऑफ डिफ्लेक्शन इज गिवन. तर अँगल ऑफ डिफ्लेक्शन किती घ्यायचा, 165 डिग्री. त्यानंतर द मीन डायमीटर ऑफ पिच डायमीटर और पिच डायमीटर D ऑफ द पेल्टॉन व्हील इज गिवन बाय. आता ही कशी काढायची, आपल्याला माहित आहे U इज इक्वल टू पाय DN अपॉन 60. याला आपण मॉडिफाय केलं तर D इज इक्वल टू काय येईल, 60U अपॉन पाय N. तर हे झालं पिच डायमीटर ऑफ द पेल्टॉन व्हील. त्यानंतर जेट रेशो, अतिशय महत्वाचा पॉइंट. इट इज द डिफाइंड ॲज द रेशो ऑफ पिच डायमीटर ऑफ द पेल्टॉन व्हील टू द डायमीटर ऑफ जेट. म्हणजे पेल्टॉन व्हीलची डायमीटर, व्हीलची डायमीटर अपॉन जेटची डायमीटर. तर हे झाला जेट रेशो आणि त्याला डिनोट केलं जाते M न. M इज इक्वल टू कॅपिटल D अपॉन स्मॉल d. व्हीलची डायमीटर अपॉन जेटची डायमीटर आणि ती किती असते, यांचा रेशो 12 असते फॉर मोस्ट केसेस. त्याच्यानंतर येतात नंबर ऑफ बकेट्स ऑन रनर इज गिवन बाय. आता त्या बकेट्स किती असतात त्या रनरवर, ते कशाने दिलं आपल्याला, Z इज इक्वल टू 15 प्लस D अपॉन ट्वाइस D. बघा D अपॉन ट्वाइस D यांनी कसं दिलं आहे, ट्वाइस D ला 15 जशा तसे प्लस 1/2 आहे, 1/2 ला 0.5 लिहिलं आणि D/D म्हणजे काय होतं, M होतं. बरोबर आहे. 15 प्लस 0.5 M. या पद्धतीत तुम्हाला फॉर्म्युला एक्झाम मध्ये विचारू शकतं किंवा या पद्धतीत. ठीक आहे, दोन्ही फॉर्म्युले तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर नंबर ऑफ जेट्स. आता नंबर ऑफ जेट्स म्हणजे काय, इट इज ऑब्टेन बाय डिवाइडिंग द टोटल रेट ऑफ फ्लो थ्रू द टर्बाइन बाय द रेट ऑफ फ्लो वॉटर थ्रू द सिंगल जेट. म्हणजे टोटल किती या टर्बाइन मधून वॉटर फ्लो होऊन राहिला भागीला फ्लो ऑफ वॉटर थ्रू द सिंगल जेट म्हणून किती फ्लो होऊन राहिला. तर हे झालं नंबर ऑफ जेट्स. त्यानंतर बघूया थोडेसे पॉइंट. प्रोपेलर टर्बाइन इज अ फ्लिक्स ब्लेड टर्बाइन. हा पॉइंट हा अतिशय महत्वाचा, हे काय पॉइंट्स आहेत. तर प्रोपेलर टर्बाइनला काय म्हणतात, फिक्स ब्लेड टर्बाइन्स म्हणतात आणि कपलान टर्बाइन्स काय असतात, यांचे मुव्हेबल ब्लेड असतात. त्यानंतर बघा ओव्हरऑल इफिशियन्सी आहे जी पेल्टॉन टर्बाइनची ती जवळपास 85 ते 90% असते. त्यानंतर इफिशियन्सी ऑफ कपलान टर्बाइन किंवा प्रोपेलर टर्बाइनची 92% असते. त्यानंतर फ्रान्सिस टर्बाइनची जी इफिशियन्सी आहे ती आहे 94%. तर हे झाले अतिशय महत्त्वाचे पॉइंट्स. तर ठीक आहे मित्र हो, थँक्यू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या काही कमेंट्स असेल तर त्या आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.